नमस्कार मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. एम-पी-एस-सी डेली अपडेट्सकडून एक महत्त्वाचा व्हिडिओ आलेला आहे. यामध्ये तुम्हाला सांगत आहे की एम-पी-एस-सी लिपिक आणि कर सहाय्यक या पदासाठी जे काही मॉक टेस्ट उपलब्ध करून देण्यात येणार अशी माहिती 23 तारखेला त्यांनी दिलेली होती एम-पी-एस-सी जे काही लोकसेवा आयोग यांनी. पण यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की ऑनलाईन फॅसिलिटीमध्ये टायपिंग स्किल टेस्ट व मॉक टेस्ट या वेब लिंक स्वतंत्रपणे उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर ही जी मॉक टेस्ट आहे मित्रांनो, आता ही 27 तारखेला उपलब्ध करून देण्यात येणार अशी माहिती यामध्ये त्यांनी आता परत यामध्ये दिलेली आहे. त्याबद्दलचे ट्विट केलेलं आहे त्यांनी, ते आपण यामध्ये पाहायचं आहे. चला यामध्ये पाहू शकता तुम्ही, लिपिक टंकलेखक कर सहाय्यक संवर्गाकरता आयोजित टंकलेखक कौशल्य चाचणीच्या अनुषंगाने मॉक टेस्टसाठी वेब लिंक 27/3/2023 रोजी उपलब्ध करून देण्यात येणार. तर मित्रांनो, ही जे मॉक टेस्ट आहे तुम्हाला आता 27 तारखेला उपलब्ध होणार अशी माहिती यामध्ये दिलेली आहे. तर त्यांनी सांगितलं होतं की यामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार, त्या दिवशी 23 तारखेला सांगितलं होतं, पण आता यामध्ये 27 तारखेला उपलब्ध करून देण्यात येणार. याबद्दल त्यांचं काम जे चालू आहे, तर तुम्ही त्यामध्ये मॉक टेस्ट सोडवायला गेला तर त्यामध्ये तुम्हाला येणार नाही. तर जे मॉक टेस्ट आहे ते जे आहे त्या बाकीच्या एक्झामच्या मॉक टेस्ट आहे, तर तुम्हाला ज्या यासाठी जे काही टंकलेखक कौशल्य चाचणीच्या मॉक टेस्ट आहे त्या तुम्हाला आता 27 तारखेला उपलब्ध होणार आहे. तर काही करा मित्रांनो, अजून तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, मॉक टेस्ट कशा सोडवायच्या ते पण तुम्हाला मी सांगत आहे. चला, एम-पी-एस-सीच्या साईटमध्ये आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला वरच्या बाजूला जे काही तुम्हाला ऑप्शन दिसत आहे इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे ऑप्शन ओपन होतील. तर मित्रांनो, ही जी साईट आहे मी डेस्कटॉपमध्ये ओपन केलेली आहे, म्हणून अशा पद्धतीचं इंटरफेस ओपन झालं. तुमच्या मोबाईलमध्ये वेगळं होणार. तर त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं ऑनलाईन फॅसिलिटी यावर यायचं आहे. ऑनलाईन फॅसिलिटीमध्ये आल्यावर तुम्हाला इथे टच केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन ओपन होतील. हे बघा अशा पद्धतीचं इथे तुम्हाला दिसतील की कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन हे ऑप्शन दिसतील. तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मॉक टेस्ट अशा पद्धतीने उपलब्ध होतील. पण मित्रांनो, यामध्ये मॉक टेस्टमध्ये फक्त जे काही जुन्या एक्झाम आहे त्याबद्दलच्या मॉक टेस्ट आहे, तर जी टायपिंग टंकलेखक कौशल्य चाचणी याबद्दलची मॉक टेस्ट उपलब्ध झालेली नाही आहे. तर मित्रांनो, हे कधी होणार, तर आता ही जे मॉक टेस्ट आहे तुम्हाला 27 तारखेला उपलब्ध होणार असं जे आता आयोगाने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ही जे मॉक टेस्ट आहे 27 तारखेला उपलब्ध होणार आहे. तर त्या दिवसापासून तुम्ही जे तुमच्या लिपिक टंकलेखक कौशल्य चाचणीच्या मॉक टेस्ट सोडवू शकता. तर ज्या मॉक टेस्ट जरूर सोडवा मित्रांनो, यामध्ये तुमचाच फायदा आहे. कशा पद्धतीने जे काही महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे ते पेपर जे काही टंकलेखक कौशल्य चाचणी कशा पद्धतीने घेते याबद्दल तुम्हाला यामध्ये माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, काय करा, हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर काही लाईक करा. अजून तक चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ काय करू इथेच थांबूया. धन्यवाद.